चटकदार बाय मोहिनीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तांदळाचे पीठ न वापरता उकडीचे मोदक बनवलेले आहे. जर घरात तांदळाचे पीठ नसेल तर अख्ख्या तांदळापासूनही तुम्ही उकडीचे मोदक बनवू शकता आणि तेही मोदक अगदी सुंदर आणि चविष्ट लागतात. तर अशाच नवनवीन आणि चटकदार रेसिपी पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण मोदक बनवायला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तांदूळ पुढील इतपत पाणी घालायचं आहे आणि तांदूळ आपण 4-5 तासाकरता झाकून ठेवूयात. तर या ठिकाणी 5 तास झालेले आहेत. तांदळामधलं पूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आहे आणि तांदूळ वाटून घ्यायचा आहे. तांदूळ जितका जमेल तितका बारीक वाटून घ्यायचा आहे. तर साधारण आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ दळण्याकरताही आपण तितकंच पाणी वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित बारीक दळून घेतलेलं आहे. जर काही बारीक कण असतील हे मोदकामध्ये यायला नको, त्यामुळे आपण पीठ हे गाळून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपलं पीठ हे तयार आहे. पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यावर पातेलं ठेवायचं आहे. ठिकाणी डबल बॉइलिंग मेथड ही वापरणार आहोत, जेणेकरून पीठ तळाशी लागायला नको. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एखादा चमचा आपण तेलाचा घालणार आहोत. अशा प्रकारे पीठ सतत वर खाली करत राहायचं आहे की जेणेकरून पीठ तळाशी लागायला नको. 3-4 मिनिटांमध्ये हे पीठ तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. झाकून ठेवूयात 5 मिनिटांकरता आणि तोपर्यंत सारणाची तयारी करून घेऊ. या ठिकाणी पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये साजूक तूप घालूयात, 1/2 चमचा खसखस घालूयात आणि सुका मेवा घालायचा आहे. 1 वाटी खोबऱ्याचा चव घालूयात आणि अगदी 1/2 मिनिटांकरता परतवून घ्यायचं आहे आणि 1/2 वाटी गूळ घालायचा आहे. मिक्स करून घेऊ. जायफळ घालूयात. जायफळाऐवजी वेलची पूड घातली तरी चालेल. सारण आपण मंद आचेवर आणि मध्यम आचेवर 2-3 मिनिटांकरता छान परतवून घेऊ. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं सारण हे तयार आहे. 5 मिनिट झालेले आहेत. झाकण काढायचं आहे आणि पीठ एकदा एकसारखं करून घ्यायचं आहे. हाताला तूप लावायचं आहे आणि पीठ अगदी व्यवस्थित मळून घेऊयात. जर उकड नीर झाली तर मोदक अगदी छान होतात, कुठेही ते फाटत नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उकड अगदी व्यवस्थित झालेली आहे आणि आपण तिला व्यवस्थित मळूनही घेतलेलं आहे. 1 वाटी तांदळामध्ये 11 मोदक हे तयार होतात. चाळणीमध्ये तुम्ही सुती कपडा ठेवलात तरी चालेल किंवा केळीचं पानही ठेवू शकता. मी डायरेक्ट चाळणीवर मोदक ठेवणार आहे. चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे. पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो हातावर रगडून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याची वाटी बनवून घ्यायची आहे. जितकी पातळ बनवता येईल तितकी पातळ वाटी बनवायची आहे. तर या ठिकाणी मोदकाची वाटी तयार आहे. सारण भरायचं आहे. पीठ हाताला चिपटू शकतं, त्यामुळे पाण्याचा हात घ्यायचा आहे. अशा प्रकारे चिमटीत धरून कळ्या पाडायच्या आहेत. अगदी खालपर्यंत कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हलक्या हाताने मोदक बंद करायचा आहे आणि अशा प्रकारे मोदकाला नाक काढायचं आहे. अशा प्रकारे छान आपला मोदक हा तयार आहे. तर चाळणीवर आपण सर्व मोदक ठेवून घेऊयात. तर अशाच प्रकारे आपण इतर मोदकही तयार करून घेऊ. मोदक करून तयार आहे. पाणीही गरम झालेलं आहे. चाळणी ठेवूयात आणि 12 मिनिटांकरता झाकून ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी 13 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढायचं आहे। या ठिकाणी 13 मिनिट झालेले आहेत, मोदक अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहेत। जर मोदकाचं आवरण हे पातळ बनवलं तर 12 ते 13 मिनिटात मोदक अगदी छान शिजले जातात। तुम्ही पाहू शकता मोदक अगदी इझिली चाळणीमधून निघत आहे, कुठेही ते चिकटलेले नाहीये। तुपाची धार असल्याशिवाय मोदकाची चव ही वाढत नाही, त्यामुळे प्रत्येक मोदकावर तुपाची धार सोडायची आहे आणि मोदक सर्व करूयात। अख्खा तांदूळ वापरून उकडीचे मोदक हे तयार आहे, मोदक अप्रतिम झालेले आहे। तर अशा प्रकारे तुम्ही मोदक करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते। तर अशाच नवनवीन गोडाच्या रेसिपी, पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी सटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन वर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील। आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर।